वेलकम बॅक टू आवर चॅनल गाईज. आज खूप स्पेशल मेन्यू आहे घरात. आज आमच्याकडे तांदळाच्या पिठाच्या शेवया आणि नारळाचं एक रस आहे. त्याच्या म्हणजे ते वेलकम बॅक टू अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है. वेलकम बॅक टू आवर चॅनल गाईज. आज खूप स्पेशल मेन्यू आहे घरी. तर आज आमच्या घरी एकदम मालवणी ब्रेकफास्ट आहे. तांदळाच्या शेवया आणि नारळाचा रस. तर आम्ही खूप एक्सायटेड आहे. खूप दिवसांनी आम्ही ट्राय करणार आहे. म्हणजे ट्राय नाही, आम्ही केलं आहे ट्राय, बट आम्ही खूप दिवसांनी खाणार आहे. आता पप्पांची फरमाईश होती खूप दिवसांपासून. तर आज फायनली मम्मी बनवते. सो बघा कसं काय मम्मी बनवते. रेसिपी पण आम्ही थोडी टाकू आणि मग टेस्टिंग व्हिडिओ पण टाकू. आणि जर तुम्हाला रेसिपी हवी असेल तर कमेंट करा किंवा आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन करू. मोठा शेवया हा उकडले तर उघडून बघूया आपण. उकडले तर जर आज आमच्याकडे असं शेवयो म्हणजे तसा बघला तर या आता नवीन मुलांका मॅगी म्हणतात ना, मॅगी तसे, पण आम्ही काय मॅगी खात नाही. त्याच्यामुळे बायकोनं आज केला शेवयो. तर पहिले जे शेवयो जे होते ना ते आमची आई करायची. सुताराचा असा त्या ह्या असायचा, त्याच्यात म्हण होती सुताराचा कोयना आणि बाळाचा वायना. त्याचा असं सुतार बनवून द्यायचा. असं प्रेस केला की घालून शेवया यायच्या. तर ते आज स्पेशल आम्ही लई दिवसाची डिमांड होती आमची की नाश्ता केला तरी हे शेवयो असं बनव म्हणून. तर नूडल आमच्या पोरग्यांना आवडतं असं नसून म्हणून मॅगी आणतं. मी काय मॅगी खात लावित नाही म्हणून मॅगीचोच एक प्रकार पूर्वीच्या काळातलं शेवयो त्याचं नंतर मॅगी झालं आणि मॅगी कंपनी फेमस झाली आणि ती आता मॅगी म्हणून सगळे बरा खातात. पण ह्या खरा आपल्या कोकणातला शेवयो म्हणून तांदळाचं पीठ उकडून त्या आता नवीन त्या ठिकाणी ते यंत्र आलं आहे, त्या प्रेशरने ते शेवयो होतं. तर आता आपण बघूया याची चव कशी आहे ती. बघा, हे नारळाचा रस केलेला आहे. नारळाचा रस आणि ह्या शेवयो. नारळाचा रस आमच्या खुशीन केला ना आणि खुशीच्या मम्मीने केला शेवयो. तर बघा आता खाऊन कसं त्यांना टेस्ट सांगूची आहे. नक्की तुम्ही पण जर मालवणी कोकणी असलात तर अशी शेवयो केला तर तुमच्या यूट्यूब चॅनलवर टाका. आमचा पण कोकणी फॅमिली ऑफिशियल यूट्यूब चॅनलला तर तुम्ही बघितलात की तुमका असेच नवीन नवीन व्हिडिओ कोकणातले काय ना काय खाद्यपदार्थ, कोकणातली संस्कृती, कोकणातले निसर्ग सौंदर्य हे तुमका भूक मिळतील. आणि केलेले शेवयो बघा मस्त झाले. त्याच्यावरती या ओल्या नारळाचा रस काढून केलेला आहे. वरती खरवसाचं पाणी असतं बघा, तसा लागता. भुरकून खातो. तुझी आई आमकडे यायची तेव्हा आम्ही पेज खायची अशी भुरकून. उकड्या नारळाची पेज असायची तशी. आता या शेवया आम्ही आता खातो मस्त एकदम. वाटणी घेतो नव्हती भरपूर माणसाची. एकदम छान झालेला आहे नाश्ता आजचा शेवया. आम्हाला जर चांगलं वाटलं तुम्ही कोणत्या शेवया केल्यात घरगुती तर तुम्ही नक्की तुमच्या यूट्यूब चॅनलवर टाका आणि आमचं कळवा की शेवयाबाबत तुमचा काय मत आहे. धन्यवाद. समर्थला खूप आवडलंय म्हणून समर्थ एकदम हा ना तीनदा चावलवर खाल्लंच ते मम्मी दिलं खाल्लंच ना. व्हॉट्स बेटर, मॅगी और दिस? दोन्ही पण. कॉम्प्रोमाइज नाही करायचं त्याला. मम्मीने राग आला. मम्मी अरे
मम्मी रागवली. मम्मी बोलते जाऊ दे, याला आवडलंच नाही वाटतं. जास्त काय आवडलं? क्वेश्चन चेंज केला. जास्त काय आवडलं? पण शिव तुला? हे आवडलं. हां, हे कधीतरी होतं, आवडलं हे. Better आहे. कसं वाटतंय भुक्कड? रोज मग तेच बोलला तो. दुसऱ्या ठेवायचा थोडा. तुला पाहिजे म्हणून घेतलंय, आवडला म्हणून. बघ हा बघ. तो गोडपूच आहे, त्याला जेवढं गोड पाहिजे तेवढं द्या. त्याला कमीच आहे. अजून 2 कप पिईल तो रस आहे ना. नाही पडलं ते बघ. मम्मी शिकवते तिला कसं करायचं. मग काय झालं? अरे काळोख येतो त्या साईड. काय वाफच एवढी येते मम्मी. कसला झटका नाही. येते कशी कशी त्याच्यावर का ह्याच्यावर टाकून मम्मी केम टू रेस्क्यू. सो आता आपलं हे रेडी झालं आहे आणि आपण हे चहासोबत किंवा असं ज्यूस रस पण पिऊ खोबऱ्यापासून त्याच्यासोबत खाऊ शकतो. दोन्हीसोबत छान लागतं.